सो कमिंग टू डिहायड्रेशन, सो कधी तुम्हाला असा अनुभव आलाय, कधी काही झालंय की पाणी कमी पडलंय किंवा प्रॉपर प्लॅन न होता झाला, मॅनेज नाही झालं पाणी वगैरे, असं कधी काय? हो झालंय ना बरेच वेळेला. एनी एक्झाम्पल? आम्ही राजमाची, जसं मी म्हटलं राजमाची मी खूप वेळा केलेल्या आहे. तर राजमाची मी पहिल्यांदा केलेला तो 94 साली केलेला. त्यावेळेला जवळपास एप्रिलमध्ये केलेला, मार्च किंवा एप्रिलमध्ये. पण त्यावेळेला माझ्या एक वडिलांचे काका होते, बरोबर सॉरी वडिलांचे मित्र होते, म्हणजे माझे काका. ते राजमाचीला नेहमी जायचे, त्यामुळे त्यावेळेला प्लॅनिंगचा काही इश्यू नव्हता मला, कारण मी त्यावेळेला 12वीत वगैरे होतो, 94ला 12वी जस्ट झालेली. पण मधल्या ह्याच्यात मी खूप वर्ष राजमाचीला गेलो नाही. आणि मग नंतर जो राजमाचीचा पहिला ट्रेक लीड केलेला तो वन डे ट्रेक होता. एका दिवसात आम्ही 30 किलोमीटर जवळपास कव्हर केलेले. लोणावळा ते उढेवाडी, आणि उढेवाडी ते वरचे किल्ले करून कर्जतला पोचलेलो. सो जवळपास 30 किलोमीटर आम्ही वन डे मध्ये केलेला. त्याच्यानंतर मग ठरवलं आपण ओव्हरनाईट करूया. पण ओव्हरनाईट राजमाचीचं कुठे राहायचं काहीच माहीत नव्हतं. मग वायाच्या मालाडचा त्याच वेळेला नेमका जूनच्या पहिल्या आठवड्यात एक राजमाचीचा ट्रेक होता, म्हणून त्यांच्याबरोबर मी गेलो. जाताना म्हटलं तसं आम्ही रात्रीच जायचो, त्यामुळे रात्रीच गेलो. एक त्यांचं घरामध्येच त्यांनी जेवायला राहायची वगैरे सोय केलेली होती. आणि त्यावेळेचा राजमाची आणि मी ज्या वेळेला गेलेलो त्यावेळेला खूप बदल झालेला. म्हणजे आता जी छोटी छोटी घरं होती तिची आधी बदलून एक घर तर एक मजली घर झालेलं. पण त्यांच्याकडे राहायची वगैरे सगळी कॉन्टॅक्ट वगैरे केला, कारण आम्हाला नंतर 2 महिन्यांनी जायचं होतं, म्हणून प्लॅनिंग करत होतो. तर ते पाणी वगैरे आम्ही सगळं किल्ले वगैरे बघून पाणी वगैरे सगळं घेतलं आणि आम्ही खाली कर्जतला उतरायला सुरुवात केली. पण ती दुपारची वेळ होती आणि तो जूनचा पहिला आठवडा होता, पाऊस पडलेला नव्हता. पाणी आणि त्यावेळेचं आता सारखे सिपर्स नव्हते. पाणी काय म्हणतात ते हळूहळू पिण्याची पद्धत नव्हती, गटागटा बॉटल दिसली की वरतून आम्ही. त्यामुळे पाणी आय थिंक शेवटच्या ह्याच्यापर्यंत संपलं. लास्ट आय थिंक अर्धा एक तासाचा ट्रेक उरला असेल आणि पाणी माझ्याकडे तर संपलं आणि पायात क्रॅम्प्स यायला लागले. पाणी संपण्यापेक्षा आय थिंक पाणी संपलं नंतर त्याच्या आधीच क्रॅम्प्स यायला सुरुवात झालेली. नशिबाने त्यावेळेला इलेक्ट्रॉल होतं माझ्याकडे, ते त्याच्यावर कुड लिव्ह विथ इट. आणि मग खाली गावात पोचल्यावर पहिलं पाणी घेतलं, पाणी प्यायलो. तसा आय थिंक मला एक्सपिरियन्स तुला पण माहिती असेल, साल्हेरच्या वेळेला मला क्रॅम्प्स आलेले. ते तुझा पहिला ट्रेकच्या वेळेला साल्हेरला ते तो तर वेगळाच होता, तो विंटर होता. जेवून आपण रिलॅक्स केलेलं मला आठवत आहे. रिलॅक्स करून आम्ही उठलो आणि आय थिंक त्याच वेळेला पहिला क्रॅम्प आलेला. आणि नंतर तुझा साल्हेरचा शेवटचा पॅच करताना तो मला परत दुसरा क्रॅम्प आला. दोन्ही पायाला क्रॅम्प्स आलेले. विच ट्रेक इज द बेस्ट यू वुड से? लाईक आतापर्यंत तुम्ही जेवढे केलेत, तुम्ही बरेच किल्ले आतापर्यंत बघितले असणार आयुष्यात, तर त्यापैकी तुम्हाला असं कोणता, एक्सेप्ट फॉर अपार्ट राजमाची, अपार्ट फ्रॉम राजमाची जो तुम्ही भरपूर वेळा केलाय, बट अपार्ट फ्रॉम दॅट असा कुठचा किल्ला आहे जो खूप बघण्यासारखा आहे, विच यू वुड रिकमेंड पीपल की हा बघितला पाहिजे नवीन जनरेशननी पण? पहिल्यांदा मी राजगडला गेलेलो ना, मी राजगड प्रदक्षिणा केलेली 1999ला. ओके. हां, वायचे स्टेट ब्रांचच होता आप्पा परब, त्यांच्याबरोबर आम्ही ट्रेक केलेला. त्यावेळेला त्यांनी नाणेघाट वगैरे, आणि त्यांनी त्यावेळेला रायगड सांगितलेला आम्हाला, की दाखवलेला, म्हणजे सभा किंवा ती टाकसाळ आहे ती किंवा सदर किंवा सगळं असं ते सगळं त्यावेळेला सांगितलेलं. आणि मग रायगड प्रदक्षिणा होती. त्यावेळेला रायगड मला खूप आवडलेला. आहेच ब्युटिफुल. हां, नाही तो आहेच. आणि एवढा मोठा पसारा आहे रायगडला, एवढा कुठच्याच किल्ल्यावरती नाही आहे. सुधागड तसा खूप प्रचंड मोठा आहे, पण सुधागडला एवढे वास्तू नाही आहेत. रायगड जेव्हा पहिल्यांदा बघितला तेव्हा मला आवडलेला आणि म्हटलं ह्याच्यासारखा किल्ला नाही, कारण त्याला किल्ल्याला एक नैसर्गिक काय म्हणतात संरक्षणाची हे आहे. आजूबाजूला किल्ले आहेत. तू टकमकला उभा राहिलास तर तुला समोर लिंगाणा दिसतो, त्याच्यानंतर तोरणा राजगड दिसतो,
तुझं पश्चिमेच्या साईडला बाकीचे किल्ले पण आहेत रायगडला संरक्षण द्यायला. काळ नदी आहे ती खालून संरक्षण देते. सो एकदम असा बऱ्यापैकी अभेद्य किल्ला होता. शिवाजी महाराजांनी त्याच्यासाठीच तो निवडला पण असेल राजधानी म्हणून. पण रायगडच्या नंतर मी राजगडावर गेलो. राजगड मला त्याहून आवडला. राजगड अजूनही खूप बघण्यासारखं आहे आणि आपण आय थिंक 3 वाटा केलेल्या आहेत. अळू दरवाजाने मी पहिल्यांदा चढलेलो कारण मी त्यावेळेला तोरणा राजगड रेंज केलेली, तेव्हा अळू दरवाजाने चढलेलो. नंतर पाली दरवाजाने चढलो आणि मग चोर दरवाजाने. पण मी गोनी दांडेकरांची एक पुस्तक वाचताना त्यांनी तर म्हटलं त्यांनी ते तर सगळ्या दरवाजातून खाली उतरले आहेत, म्हणजे सुवेळ्याच्या वाटेवरून पण खाली उतरले आहेत. तर ते आता ह्या जन्मात जमेल की नाही माहीत नाही, पण तरी तो किल्ला अजूनही सगळं असं धावतं बघण्यापेक्षा जरा शांतपणे बघायला मिळेल तर आवडेल. पण आता वरती कॅम्पिंग बंद केल्यामुळे माहित नाही किती जमेल, काय जमेल कसं. Any tips that you would like to give? Any experience that you would like to share about trekking? नाही, ट्रेकिंगचं कसं आहे, ट्रेकिंग तू ट्रेक्स करत राहिलास तर तू ॲक्टिव्ह राहतोस. आणि एक्सपिरियन्सच्या आणि म्हटलंस तर कधी कधी म्हणजे फिटनेस वेगळी, ॲक्च्युली जिम जायची गरज नाही पडत, पण तू कंटिन्युअस ट्रेक केले पाहिजेत. आय वुडंट से गो ऑन एव्हरी वीकेंड, बट ॲटलिस्ट टू वीकेंड्स इन अ मंथ ट्रेक्स केले तर बऱ्याचशे आजार तुमचे कमी होतील. हा, पण आणि प्रिकॉशन्सच्या ह्यानी म्हटलं तर क्लोथिंग आणि ह्याच्यानी मी आधीच सांगितलं. तुम्ही ट्रेक्स करत राहिलात तर तुम्हाला हे क्रॅम्प्स आणि ह्याचे पण रिस्क कमी होतात. तुमचा BMI जर जास्त झाला इट विल अफेक्ट युअर ट्रेक्स. मी माझ्यावरून पण सांगतो, आय एम ऑन अ लिटल हेवियर साईड, सो थोडाफार ट्रेक्सला त्रास होतो. खूप त्रास होत नाही पण येस होतो. सो इफ युअर BMI इज बिलो 28 इट इज बेटर.